बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. मालवण बाजारपेठेतील निलेश चव्हाण यांचं दिलखुश सलून दुकान अज्ञात व्यक्तीनं डिझेल आणि पेट्रोल ओतून आग लावल्यानं संपूर्ण दुकान आगीत जळून खाक झालंय. दुकान जळून सुमारे 3 ते 4 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही घटना सोमवारी रात्री उशिराच्या सुमारास घडल्याची शक्यता वर्तवण्यात येते. या प्रकरणी निलेश चव्हाण यांनी मालवण पोलिसात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात तक्रार दाखल केली. या घटनेमुळे निलेश चव्हाण यांचा पूर्ण व्यवसाय अडचणीत आलाय. चव्हाण कुटुंब यांचा उदरनिर्वाह सलून व्यवसायावर अवलंबून होता. तो या घटनेमुळे चव्हाण कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. रात्री उशिरा आग लागण्याची घटना समजताच पालिकेच्या बुलेट अग्निशमन बंब गाडीनं आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र डिझेल आणि पेट्रोल दुकानावर टाकून आग लावली असल्यानं संपूर्ण दुकान आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. दुकानाच्या परिसरात डिझेल आणि पेट्रोल ओतल्याचं स्पष्टपणे दिसून येतंय. त्यामुळे अज्ञात विरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केलाय.